ओपन केलाच आहे व्हिडिओ तर पाठीकडनं तुमच्या कानात हेडफोन घालून घ्या आणि आपला कडक व्हिडिओ बघा, डेमो व्हिडिओचा काय। मुझे मशहूर बनना है, अच्छे कर्म करके किसी का कल्याण हुआ है, बुराई से ही झंडे गाड़े जाते हैं। नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर। काय तर आजचा व्हिडिओ खूप खतरनाक झाला, ते तर तुम्ही डेमो बघूनच समजला असेल। आणि ह्या व्हिडिओसाठी मी जे काय मटेरियल वापरले त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। ऑल मटेरियल नावाची एक लिंक आहे। काय लिंक ओपन केली की तुम्हाला पासवर्ड मागते, पासवर्ड मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेला आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि पासवर्ड शोधून तो पासवर्ड तिथे टाका आणि सर्व मटेरियल पाठीकडून डाउनलोड करून घ्या। आधी व्हिडिओ बघा काय। आणि हे सर्व मटेरियल जर तुम्हाला फ्रीमध्ये पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे मी सगळं मटेरियल आपलं व्हिडिओ आले की प्रोव्हाइड करत असतो। त्यासोबतच तुम्ही आपल्या भावाला इन्स्टाला फॉलो केलं नसेल तर इन्स्टाला फॉलो करून घ्या, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, टेलिग्राम चॅनलची पण आहे बरं का काय। आणि आपल्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईब करा, तुमचंच आहे फक्त मी चालवते सारखं सांगतोय काय विषय, तर सबस्क्राईब करून सबस्क्राईब करा काय। चला तर मग जरा पण वेळ न घालवता आपण आपल्या कडक ट्युटोरियलला सुरुवात करूया। तर क्रिएट करण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर आपलं अलाइट मोशन ॲप दिसत असेल तर हे ॲप तुम्ही डाउनलोड करा। टेलिग्राम चॅनल मी ह्याची लिंक टेलिग्राम चॅनल ॲप दिले डायरेक्ट काय विषय नाही। टेलिग्राम चॅनलवर ॲप डाउनलोड करा, 3.6.2 वर्जन आहे, तर मी इथं पिन करून ठेवलं टेलिग्राम चॅनलवर काय विषय नाही। त्याला डाउनलोड करा पिन मेसेज म्हणून टेलिग्रामवर, त्याला सिम्पलमध्ये ओपन करून घ्यायचं। तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक ऑलरेडी डाउनलोड लिंक दिली आहे, पासवर्ड आहे बरं का, त्याला पासवर्ड व्हिडिओमध्ये दिला आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा। ती लिंक ओपन करून तिथं पासवर्ड टाका, नेक्स्टवर क्लिक केलं तुम्हाला 2 नंबरला भेटणार प्रोजेक्ट लिंक दिसेल काय विषय नाही। तर ती लिंक दिसली का तुम्हाला म्हणजे ओपन करायची, ती लिंक इम्पोर्ट करायची बिटमार्क, आणि तुम्हाला ती बिटमार्क ओपन करा, सॉरी शेक इफेक्ट ओपन करा, हे पण शेक इफेक्ट पण इम्पोर्ट करा काय, आणि बिटमार्क पण इम्पोर्ट करा काय विषय नाही। तुम्हाला ते बीट लावून दिलेत विषय हार्डमध्ये आपल्या इथं फोटो चेंज करायचा विषय। त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे एवढं लावून दिले तर डोळ्याचं ऐकून दिसते का, सगळे लावले, कारण विषय काय होते जरा लॅग मारते मग अलाइट मोशन काय, तर हे तुम्हाला एवढं करूनच दिलेलं आहे काय विषय नाही। तुम्हाला सिम्पलमध्ये विषय करायचं काय माहिती आहे का, तर डोळा आहे ते सगळं डिसेबल करून घ्या, लॅग मारणार नाही म्हणजे तुमचा मोबाईल काय विषय नाही। व्हिडिओचे स्टार्टला यायचं तर काय स्टार्टला यायचं आहे, स्टार्ट लावून इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज व्हिडिओमध्ये जायचं, व्ह्यूअरमध्ये जायचं काय, व्ह्यूअरमध्ये गेलो विषय मला भाई व्हिडिओ रिडिंग म्हणून एवढं मटेरियल दिलं, ते ऑल मटेरियल डाउनलोड लिंक ओपन केले का 1 नंबरला जे फाईल येतं ते एक्स्ट्रा केलं तुम्हाला एवढं मटेरियल भेटेल असं व्हिडिओमध्ये दिला आहे काय विषय नाही। तर हे मटेरियल डाउनलोड केलं विषय तुम्हाला इथं एक म्हणजे इफेक्ट व्हिडिओ दिला आहे, म्हणजे हा ग्रीन काय विषय नाही, ह्याला प्लसवरती क्लिक करून असं ॲड करायचा आहे, ॲड केलो विषय करायचं काय, बाणावरती क्लिक करायचे, परत बाणावरती क्लिक करायचे, तर खालचं आपलं PNG कुठपर्यंत आहे इथपर्यंत यायचं आहे, तर आपण बघून घेऊ इथं 10 सेकंदापासून यायचं आहे काय, इथं एक बिटमार्क आहे 10 सेकंदापासून, त्यानंतर ऑप्शनवरती क्लिक करून त्या इफेक्ट व्हिडिओला कट करून टाकायचं काय। इफेक्ट व्हिडिओला कट केल्यानंतर तुम्हाला सिम्पलमध्ये विषय करायचं काय, ग्रीनिंग ऑफिसिटीचं ऑप्शन आहे इथं, ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे, ह्याच्यावरती क्लिक केलं लाईटनवर जाऊन यायचं, स्क्रीन करून घ्यायचं, स्क्रीन केला की विषय हार्ड होते, तर इथं स्क्रीन केलो आहे विषय, हां स्क्रीन केलो का विषय नाही, तर हे डिसेबल केलं की बरोबर येते, वर सगळं दिसते काय, बघू शकता तुम्ही कसं आलंय बुराईस, तर 1 नंबर दिसते काय विषय नाही। ते आता मी याला डिसेबल करून घेतो ना, आपण जो इफेक्ट व्हिडिओ लावला त्याला पण डिसेबल करून घ्या, म्हणजे तुमचा मोबाईल लॅग मारणार नाही बाकी काय विषय नाही। ते कधी अनेबल करायचं मी सांगतो काय विषय नाही, ह्याच्यात तुम्ही विषय करा काय माहिती आहे का, बिटमार्क दिले त्यात तुम्हाला फोटो लावून घ्यायचे, तर फोटो लावून घ्यायचं, प्लसवरती क्लिक करून इमेज व्हिडिओमध्ये जायचं, व्ह्यूअरमध्ये जायचं आणि बाई व्हिडिओ रिडिंग ओपन करून घ्या विषय काय, ओपन केलो का विषय तुम्हाला तर इमेज सिलेक्ट करून घ्यायचे कोणतं पण काय विषय नाही, 3 इमेज 1 नंबरला घेतो, 3 डॉटवर जायचं, 3 डॉटवर गेले की फुल स्क्रीन करून घ्यायचा, फुल स्क्रीन केल्यानंतर बाणावरती क्लिक करून डायरेक्ट बिटमार्कशी येते, बिटमार्कच्या एक ऑप्शनवरती क्लिक करून त्या इमेजला कट करून टाकायचे काय, कट केलो का प्लसवरती क्लिक करून इमेज व्हिडिओ व्यू ऑल, असे तुम्ही 3 पण इमेज 4 पण इमेज लावून घ्यायचे काय विषय नाही। असे मी आता लावून घेतो, तुम्ही बघून घ्या विषय मी कसे लावतोय, तुम्ही पण लावायचे काय विषय नाही। तर पाठीकडनं मी लावून घेतो विषय हार्डमध्ये असं झालेले 3 डॉट फुल स्क्रीन विषय संपला, आणि ह्या बेटमार्कसाठी ऑप्शनवरती क्लिक करून त्याला कट करून टाकायचे। इथं जो आपण इमेज लावलेला नाही का, म्हणजे लावणारच आहे काय विषय नाही, लावलेला विषय प्लसवरती क्लिक करून असायला ॲड करायचं, त्याला काय फुल स्क्रीन करायची गरज नाही, व्यवस्थित सेट झाला बघू शकता। आता तुम्ही शेवटपर्यंत यायचं, शेवटच्या बेटमार्कशी 23.1 ऑप्शनवरती क्लिक करून त्याला इथपर्यंत असं ओढून घ्यायचा काय विषय, बघू शकता कसं खतरनाकमध्ये दिसते काय। याच्यानंतर मला विषय करायचं काय माहिती आहे का, तर चला आता मग याच्यानंतर करायचं काय माहिती आहे, व्हिडिओसाठी जिथून आपण इमेजेस लावलेत का, इमेजेस इथं यायचं 10 सेकंदापाशी, इथं आलं एक प्लसवरती क्लिक करायचे आणि इमेज व्हिडिओमध्ये जायचं, व्ह्यूअरमध्ये जायचं आणि फोल्डर ओपन करा, डाउनलोड केलं का मटेरियल विषय, त्याच्यानंतर तुम्हाला एक वैयक्तिक म्हणून एक PNG दिला का विषय नाही, प्लसवरती क्लिक करून याला इथं असं ॲड करून घ्यायचं आहे, अरे हो की ॲड लवकर काय विषय,
काय ॲड केल्यानंतर इथं मेन ट्रान्सफॉर्मर जायचं आहे, 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे, थोडंसं मोठं करायचं काय मोठं केलं 1 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन ह्याला असं खाली ओढून घ्यायचा व्यवस्थित काय इथं सेट करा विषय आर्टमध्ये काय तुमच्या हिशोबाने ह्याला तुम्ही छोटं मोठं किती करायचं काय विषय नाही, हिशोबानं सेट करा सगळं विषय असा PNG मी सेट केला इथं काय विषय नाही. नंतर या बाणावरती क्लिक करून सिम्पलमध्ये बॅक यायचं एकदम लास्टला यायचं काय आणि ऑप्शनवरती क्लिक करून त्याला इथपर्यंत असं ओढून घ्यायचा आहे. तर आला शेवटपर्यंत काय विषय नाही. तर तुम्हाला विषय करायचे काय माहिती आहे का इथं सिम्पल हो इथं बिटमार्क आहे काय तर इथं बिटमार्कपाशी यायचं आहे. बिटमार्कपासून याला कट द्यायचं नुसतं बिटमार्कपाशी आलो की PNGवरती क्लिक करून असं कट द्यायचा मधल्या ऑप्शनवर क्लिक करून काय असं तुम्हाला 3दा कट द्यावं लागेल. PNG बघू शकतो मी कसं ॲड झालं ते विषय आर्टमध्ये आणि एक PNG जो आपला शेवटपर्यंत इमेज आहे तसंच PNG ठेवायचं जसे इमेजेस कट केले तसे PNG कट करून ठेवायचे विषय. तर आता याच्यानंतर आपल्याला तर तुमचा लोगोला असं लावा नसेल तर काय विषय नाही लावू काय मी विषय शेवटला लावतो काय विषय नाही. त्याच्या पुढे तुम्हाला विषय करायचं काय माहिती आहे काय तर आपल्याला इथं शेक इफेक्ट ॲड करायचा आहे म्हणजे आपल्या PNGला इमेजला काय विषय नाही. तर स्टार्टिंगला पण तुम्हाला सगळं करून दिलेलं आहे फक्त तुम्ही इफेक्ट व्हिडिओ लावला विषय ॲड होते डिसेबल केले स्टार्टिंगला तुम्ही डेमो तर पहिला असेल काय विषय नाही तसाच व्हिडिओ होते शेवटला पण दाखवतो मी तुम्हाला व्हिडिओ एडिट झालं 100% दाखवणार तुम्हाला काय. तर ह्याच्या पुढे विषय करायचं काय माहिती आहे इथून आपण जिथून PNG लावले आपली शेक इफेक्ट ॲड करायचं तुम्हाला त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेलं ऑलरेडी डाउनलोड लिंक ओपन केले पासवर्ड मागचे पासवर्ड आहे व्हिडिओमध्ये विषय सारखं सांगायला काय विषय नाही. तर पासवर्ड टाका आणि 3 नंबरला शेक इफेक्ट दिसेल तर ती तुम्ही इम्पोर्ट करून घ्या काय इम्पोर्ट केलो का तुम्हाला तो शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचा. शेक इफेक्ट ओपन केला तुम्हाला काहीच अशा प्रकारे दिसेल त्या विषयी नाही. तुम्हाला इथे सिम्पलमध्ये विषय करायचे काय माहिती आहे का तो पहिला इमेज आहे का पहिला इमेज हो तर करायचं काय तर सिम्पलमध्ये विषय करायचं काय तो पहिला इमेज आहे का पहिला इमेज खालचा हो तर खालच्या इमेजवरती क्लिक करायचं आहे इमेजवरती क्लिक करून इफेक्टवर जायचं आहे का इफेक्टवर गेलं की 3 डॉट जाऊन इथं कॉपी इफेक्ट करायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर जो आपण प्रोजेक्ट एडिट करतोय का त्यामध्ये जायचं आहे बाकीनं प्रोजेक्ट ओपन करून घेतो सिम्पलमध्ये प्रोजेक्ट ओपन झाला आहे नंतर बाणावरती क्लिक करायचं का परत 10 सेकंदापाशी डायरेक्ट इथून आपण इमेजेस लावले आहेत. तर पहिला इमेज आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे इफेक्टवर जायचं आहे 3 डॉट जायचं आहे पेस्ट इफेक्ट करायचं आहे. इथं 3 इमेज आहेत काय 3 इमेजवरती इफेक्ट पेस्ट करायचं पाठीकरणं करून घेतो विषय. त्याच्या पुढचा चौथा इमेज त्याच्यावर करू नका काय नीट सांगालो नीट आहे का काय तर असा इमेज आपण आता इफेक्ट पेस्ट केला इथून सिम्पलमध्ये आपल्याला परत शेक इफेक्टमध्ये जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर जो आपला वरचा PNG आहे का त्या इमेजच्या वरचा त्या PNGवरती क्लिक करून इफेक्टवर जायचं आहे इफेक्टवर जाऊन 3 डॉट जायचं आहे 3 डॉटवर गेलो का विषय कॉपी इफेक्ट करायचा आहे. कॉपी इफेक्ट केलो इथून सॅम्पलमध्ये बॅग यायचं आणि आपण जो व्हिडिओ एडिट करतो त्यामध्ये जायचं आहे काय त्यामध्ये आलो सिम्पल आपण 10 सेकंदापाशी डायरेक्ट आणि इथं आपले 3 PNG आहे का 3 PNGवरती क्लिक करून इफेक्टवर जायचं 3 डॉट जाऊन ते पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा. तुम्ही आता इथं 3 पण PNGवरती तो इफेक्ट पेस्ट करून घेतो फास्टमध्ये सवय झाली हो त्यामुळे फास्ट होते तुम्ही पण करत असताल सारखं तर होईल काय विषय नाही. तर आता मी इथं पेस्ट इफेक्ट केला आहे विषय आर्टमध्ये तो इफेक्ट दिसते दोन्ही पण ह्याच्या पुढे आपल्याला दुसरा इफेक्ट पेस्ट करायसाठी तुम्ही आपला शेक इफेक्ट ओपन करून घ्या इम्पोर्ट करून घेतला का आधी व्हिडिओ पूर्ण बघा फास्ट व्हिडिओमध्ये काय विषय नाही. जो आपला खालचा इमेज आहे त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टवर जायचा आहे 3 डॉट जाऊन कॉपी इफेक्ट करायचा आहे आणि असाच इकडे या चौथ्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आणि पाठीकरणं करून घेतो काय विषय नाही. तर इथून आपला चौथा इमेज सुरू होतं इमेजवरती क्लिक करून इफेक्टवर जायचं 3 डॉट जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करायचा आहे. सिम्पलमध्ये शेक इफेक्ट ओपन करा शेक इफेक्ट ओपन करून इथं एक दुसरा PNG त्याच्यावरती क्लिक करून इफेक्टवर जायचं 3 डॉट जाऊन इथं कॉपी इफेक्ट करून घ्यायचा जो आपण प्रोजेक्ट एडिट करतो त्यामध्ये जायचं आहे काय विषय नाही माहिती असेल सर सांगायची पण गरज नाही तुम्ही विषय खिलाडी तर इथून आपला जो PNG आहे शेवटचा त्या शेवटच्या PNGवरती क्लिक करायचं आहे इफेक्टवर जायचं आहे 3 डॉट जाऊन इथं कॉपी इफेक्ट पेस्ट इफेक्ट करायचा आहे पेस्ट इफेक्टवर तो पण PNG विषय आर्टमध्ये दिसणार आहे. इथं आता आपल्याला राहिले काय इफेक्ट व्हिडिओ लावायचा इफेक्ट व्हिडिओ काय विषय नाही. तिथून आपण इमेज लावले तिथे यायचं प्लसवरती क्लिक करून इमेज व्हिडिओमध्ये जायचं वॉलमध्ये जायचं आणि बाई व्हिडिओ एडिटिंग काय मटेरियल डाउनलोड केलं आहे इथे एक तुम्हाला ब्लॅक शॅडो PNG ला काय विषय नाही. तर ब्लॅक शॅडो PNGवर क्लिक करून प्लसवरती क्लिक करायचे सॉरी तर शॅडो PNG ॲड केलो का विषय एकदम लास्टला यायचं ऑप्शनवरती क्लिक करून त्याला इथपर्यंत असं ओढून घ्यायचं इथपर्यंत ओढून घ्यायला विषय करायचं काय माहिती आहे का मेन ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं 3 नंबरचं ऑप्शन जाऊन ह्याला असं मोठं करायचं सिम्पलमध्ये काय केलो मोठं केलो एक करायचं काय माहिती आहे विषय ऑप्शनवरती क्लिक करून सिम्पलमध्ये बॅक यायचं आहे नंतर आपण शॅडो PNG लावला आहे का शॅडो PNGवरती क्लिक करायचं आहे असं याला बरोबर आपला शेवटचा इमेज आहे त्याच्यावर आणून ठेवायचं म्हणजे आपला जो आपण PNG लावले ते शॅडो PNGच्या वर बघू शकता काय विषय नाही. नंतर आपण जिथे इमेज लावले तिथे यायचं आहे 10 सेकंदापाशी तिथून प्लसवरती क्लिक करायचं इमेज व्हिडिओमध्ये जायचं वॉलमध्ये जायचं आणि फोल्डर ओपन करून घ्या तुम्हाला एक इफेक्ट व्हिडिओ दिला आहे काय तर तो इफेक्ट व्हिडिओ प्लसवर क्लिक करून असं त्याला ॲड करून घ्या विषय त्याला ॲड केलो विषय करायचं काय रेडिंग ऑफिसमध्ये जायचं लाईटनवर जाऊन यायचं स्क्रीन करून घ्यायचं आहे काय स्क्रीन क्लिक ऑप्शनमध्ये क्लिक करून बॅग घ्यायचा ह्याला काय आवाज असेल तर आवाजाच्या ह्याच्यावरती क्लिक करायचा आवाज कमी करून घ्यायचा आहे नसेलच काय माहीत नाही मला म्हणून तर मी विषय केला असा सिम्पलमध्ये तुम्हाला विषय करायचं काय माहिती आहे का इथून पुढं जे आपली शेवटची बिटमार्क आहे द्यायचे 20.1 सेकंदापाशी त्यानंतर व्हिडिओवरती क्लिक करून ऑप्शनवरती क्लिक करून तो व्हिडिओ कट करून टाकायचा आहे
याच्या पुढे आपला सगळा व्हिडिओ विषय हरत आला आहे. लोगो लावायचं लावू आहे मी लावतो काय विषय नाही. व्हिडिओ स्टार्ट लावून प्लसवरती क्लिक करून इमेजिन व्हिडिओ व्ह्यू ऑल. माझा लोगो आता जो तुम्हाला जर लोगो बनवता असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली आहे लोगो कसा बनवायचा काय विषय नाही. तर व्हिडिओ बघा आपलाच आहे आणि लोगो पण बनवायची का विषय हार्डमध्ये. आणि आता माझा यूट्यूबचा लोगो लावले काय विषय नाही. मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जायचं. मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये ह्याला असं छोटा करून घ्यायचा आहे विषय हार्डमध्ये. कुठल्या तरी एका कोपऱ्यात सेट करतो. इथं मी आता ते डोळ्यांचं डिसेबल केलं ना त्यामुळे तिथं काय दिसत नाही. ते आपल्याला अनडिसेबल करायचं काय विषय नाही. तिथे मी आता ह्याला सेट केला ऑप्शनवरती क्लिक करून सिम्पलमध्ये बॅग घ्यायचे तुम्हाला लास्ट याच्या ऑप्शनवरती क्लिक करून राईटपर्यंत असं ओढून घ्यायचं आहे. याच्या पुढे आपल्याला विषय करायचे काय माहिती आहे का. जर आपण जर डोळ्याचे जे डिसेबल केलं का त्याला अनडिसेबल करून घ्यायचा विषय असा सिम्पलमध्ये बघू शकताय. तुम्ही पण करून घ्या पाठीकडनं. थोडं जरा इथं लॅग मारलं काय विषय नाही कारण आपण सगळे इथं हाय लेवलचं वापरलेलं काय. तर आपला सगळा व्हिडिओ इथं झालेला आहे. इथं व्हिडिओ जाऊन एक्सपोर्टचं बटन आहे ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ह्याच्यावरती क्लिक केलं खाली एक एक्सपोर्टचं बटन आहे विषय बघू शकताय काय. ह्याच्यावरती क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. 100% एक्सपोर्टचा थांबा थोडा वेळ लागला पण होऊन जाईल आहे विषय. मुझे मशहूर बनना है. अच्छे कर्म करके किसी का कल्याण हुआ है. बुराई से ही झंडे गाड़े जाते हैं.